क्रिस्तमध्ये उपस्थित प्रिय बंधुजन हो तुम्हा सर्वांना जय श्री। आपल्याला माहित आहे की आम्ही महाउपवासाच्या काळात आहोत आणि या काळामध्ये मृत्यूतील येशूचे अनुभव घेणे गरजेचे आहे। आपण आपल्याला आठवण करून द्यावी की ख्रिस्ताला पुनरुत्थानापूर्वी देवाची इच्छा पूर्ण करण्यासाठी सर्व प्रकारच्या दुःखांचे म्हणजे शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक अशा दुःखांना सामोरे जावे लागते। ख्रिस्ताच्या जगात प्रवेश करण्याचे असलेले होते की त्याने मानवजातीला अनंत काळापर्यंत सोडून यशस्वीरित्या मिशन पूर्ण करावे आणि ते त्याने केले। कोरोना हा विषाणू प्रामुख्याने नाकातून स्राव होण्याने पसरतो जे एखाद्या संक्रमित व्यक्तीला खोकला किंवा शिंकला। या विषाणूपासून सावध राहण्यासाठी आपण आपले हात नेहमी स्वच्छ धुवावे, तसेच आपल्या तोंडाला स्पर्श न करता इतरांना संक्रमणापासून वाचवा। दुःखद गोष्ट अशी आहे की COVID-19 साठी कोणतीही विशिष्ट लस किंवा उपचार नाही। आज संपूर्ण जग कोंडीमध्ये आहे, लोक थेट आणि अप्रत्यक्ष असताना लोक अत्यंत भीतीच्या स्थितीत आहेत। बातम्या, बनावट इत्यादी सर्वत्र आहेत। उपलब्ध असलेल्या वस्तूच्या किमतीत मोठी वाढ झाली आहे। आज हे स्पष्ट आहे की जग संपूर्ण दुःख हे स्पष्ट आहे की जग दुःखात परिपूर्ण आहे। दुःख नेहमीच येईल, परंतु या दुःखावर मात करून विजय मिळवण्यासाठी देव आपल्याला नेहमीच सहाय्य करतो आणि सल्ला देतो। बायबलमध्ये दुःखाचा अर्थ काय आहे आणि हे आपण कसे सहन करतो याबद्दल सल्ला दिला आहे। सर्वप्रथम ख्रिस्ताच्या पुनरुत्थानाचे मुख्य उद्देश म्हणजे मानवजातीची सुटका करणे। येशू मार्कुस शुभवर्तमान अध्याय 10:45 म्हटलं आहे, येशूला हे माहीत होते की वधस्तंभावर खिळलेले काय आहे आणि मूलभूतपणे ख्रिस्ताच्या म्हणजेच येशूच्या जीवन अनेकांच्या खंडणीच्या रूपात देण्याविषयी आहे। म्हणूनच कुटुंबासमोर हा मौल्यवान गट मोकळा करा आणि कुटुंबाच्या उपासनेच्या आणि कौटुंबिक उपासनेच्या वेळेपर्यंत संकुचित करा। दुसरे म्हणजे पुनरुत्थानाच्या आठवड्यात कुटुंबाने एकत्र येऊन प्रभूच्या भोजनाचे उत्सव साजरा करण्यासाठी चर्चे प्रोत्साहन। जिवाण्याच्या होण्याचा आणि एकमेकांबद्दल जाणून घेण्याची खरोखर ही चांगली वेळ आहे। म्हणून सामायिकरण, एकत्र प्रार्थना ख्रिस्ताच्या साथीदाराचा भाग म्हणून इफिसी करासपत्र अध्याय 6:1-2 येशू नेहमी मुलं आणि पालकांबद्दल बोलतो। आपला बाप व आपली आई यांचा मान राख, यासाठी की तुझे कल्याण व्हावे व ती पृथ्वीवर दीर्घायू असावे। म्हणूनच पुनरुत्थानाच्या आठवड्यात आपण एकत्र कुटुंब म्हणून देवाला जाणार। दुःख अपरिहार्य आहे, परंतु हे ध्येय गाठण्यासाठी ख्रिस्ताने सहन केले आणि म्हणूनच आज दुःख एक जीवनाचे भाग आहे। आपण मानवाने वास्तव स्वीकारले पाहिजे। चांगली बातमी अशी आहे की देव आपल्यामध्ये नेहमी चांगल्या आणि वाईट काळात असतो। आपल्याला खात्री आहे की देव आपल्याला कधीही सोडणार नाही, कारण दिव्य लुकासपत्र अध्याय 13:5 म्हटलं आहे, मी तुला कधी सोडून जाणार नाही व तुला कधी टाकणार नाही। म्हणूनच प्रिय बंधूजन हो, आपण या देवाच्या वचनाचे पालन करून या उपवास काळात येणाऱ्या पुनरुत्थानाचा उत्सव योग्य रीतीने साजरा करण्यासाठी आपण स्वतःला तयारी करूया। एवढे बोलून मी माझ्या शब्दाला विराम करते आणि पुन्हा एकदा सर्वांना जय श्री म्हणते। धन्यवाद।